एक महत्त्वाची बातमी आहे। सीएसएमटी स्थानकावरील 2 प्लॅटफॉर्म हे बंद राहणार आहेत। प्लॅटफॉर्म क्रमांक 16 आणि 17 3 महिन्यांसाठी बंद असतील। विस्तारीकरण आणि दुरुस्तीच्या कामामुळे हे फलाट बंद असतील। एक्सप्रेस गाड्यांच्या वेळापत्रकात बदल झालेले आहेत। अनेक मेल एक्सप्रेस पुढील सूचना मिळेपर्यंत दादर स्थानकातून चालवल्या जातील आणि त्यामध्ये मडगाव सीएसएमटी, तेजस एक्सप्रेस, अमरावती सीएसएमटी एक्सप्रेस, त्याचबरोबर बल्लारशाह सीएसएमटी, नंदीग्राम एक्सप्रेस, हावड़ा सीएसएमटी एक्सप्रेस, भुवनेश्वर सीएसएमटी, त्याचबरोबर कोणार्क एक्सप्रेस, बिदर सीएसएमटी एक्सप्रेस, लातूर सीएसएमटी एक्सप्रेस या गाड्यांचा समावेश असेल। तसंच मंगळुरू सीएसएमटी एक्सप्रेस ठाण्यापर्यंत चालवली जाणार आहे। तर 2 फलाट पुढील 3 महिन्यांसाठी बंद असेल। छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरचे फलाट क्रमांक 16 आणि 17 हे बंद असतील।